गणेश चतुर्थी जशी जवळ येता आमका कोकणकरांक झोप लागत नाही। यंदा डेकोरेशन काय करायचा, नैवेद्य काय बनवायचा नुसते विचार करत माझी बायल तर शॉपिंग करून मोकळ झाली आहे। तिका थार खया आज साडी नेसून पण बघता। गेट रेडी विथ बायल म्हणजे बायकोची रंगीत ताली। चतुर्थी दिवशी नेसूक घेतलेली साडी बायल आत्ताच नेसून मोकळी झाली आणि रंगकाम चालू केलं। पहिला आधी बायलेन फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम चेहऱ्याक फासूक घेतली, ह्याच्यामुळे इन्स्टंट ग्लो। तसाच ह्याच्यातल्या शिया बटर आणि हायलोरॉनिक ऍसिड मुळे दिवसभर हायड्रेशन मिळते। बायलेच्या चेहऱ्यावर तर एक नंबर ग्लो इलो। मगे बायलेन यूज केल्यान फेसेस कॅनडाचा इंटेन्स जेल काजळ। ह्या काजळ वॉटर प्रूफ, स्मच प्रूफ असा आणि अप्लाय करूक पण लय स्मूथ असा, तसाच 9 तासांपर्यंत चिटकून राहता। मगे बायलेन ओठ रंगवूक घेतले, ओटांक फासल्यान फेसेस कॅनडाचे अल्टिमेट प्रो एचडी इंटेन्स मॅट लिपस्टिक प्लस प्राइमर ही ड्राय ओठांसाठी सुटेबल असा आणि एकदम मॅट फिनिश असा। तसाच अगदी 9 तासांपर्यंत ओटाक राहू। फायनली एकदाचा बायलेचा चतुर्थी दिवशीचा लुक रेडी झाला। बायल तर एकदम एक नंबर दिसत। तुमका सुद्धा हे प्रोडक्ट हवे असतील तर स्क्रीनवर QR कोड दिलेलो स्कॅन करून तुम्ही हे प्रोडक्ट परचेस करू शकता किंवा फ्लिपकार्ट, अमेझॉन, नायका, पर्पल वरसून पण तुम्ही परचेस करू शकता।